सुप्रभात मंडळी, मी निखिल सोळसकर स्वागत करतोय तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तब्बल 4 महिन्यानंतर आज एक नवीन व्हिडिओ येणार आहे। मित्रांनो, आज आपण चाललोय ते गडांचा राजा आणि राजांचा गड असलेल्या राजगड किल्ल्यावरती। तर चला मित्रांनो, आज सुरुवात करूया आजच्या आपल्या प्रवासाला। तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलोय ते राजगड किल्ल्याच्या बेस विलेजला, गुंजवणे या गावामध्ये। तर मित्रांनो, इकडे माझ्या पाठीमागे बघू शकत असाल तर आपल्याला दिसतोय हा राजगड। तर मित्रांनो, आता आपण आपल्या या ट्रेकला सुरुवात करूया। माझ्या अंदाजानुसार आपल्याला या ट्रेकसाठी साधारणतः 2 तासाचा कालावधी लागेल। तर चला सुरुवात करूया ट्रेकला। आणि आपल्यासोबत आज ट्रेकिंगला आहेत ते रणजितदादा सोळसकर। रणजितदादा, कसा होता आतापर्यंतचा एक्सपिरियन्स? एक नंबर। चला तर मित्रांनो, आपण किल्ल्याचा इतिहास टप्प्याटप्प्याने म्हणजे वेळोवेळी जाणूनच घेणार आहोत। चला मित्रांनो, आता जंगल पॅच चालू झालेला आहे। इकडे बघू शकता पूर्णतः घनदाट जंगल आहे। आता जंगल पॅच चालू झाला आहे। चला मित्रांनो, जो जंगल पॅच होता तो जंगल पॅच आपण पूर्ण केलेला आहे। आणि इकडे माझ्या पाठीमागे बघू शकता आता एकदम खडी चढाई आहे। आणि इकडे बघू शकता सुंदर असा नजारा, विहंगम असं दृश्य दिसतंय। पूर्णतः घनदाट जंगलाने वेढलेला हा राजगड। आणि मित्रांनो, इकडे बघू शकता काही पर्यटकांनी इकडे किती प्लॅस्टिकचा कचरा टाकलाय। मित्रांनो, मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की कृपया असा अस्ताव्यस्त कचरा टाकू नका। जिथे कचरा कुंडी ठेवली आहे तिथेच हा प्लॅस्टिकचा कचरा टाका। फायनली मित्रांनो, ज्या क्षणाची आपल्याला आतुरता होती तो क्षण आलेला आहे। मित्रांनो, इकडे बघू शकता हा बोट, इकडे आहे तो चोर दरवाजा। याच दरवाजातून आता आपण वरती आलो। आणि मित्रांनो, इकडे बघू शकता विहंगम असं दृश्य दिसतंय आपल्याला। मित्रांनो, चोर दरवाजातून पुढे आल्यावर आपल्याला लागतो तो पद्मावती तलाव। आणि तिथून पुढे आल्यावर आपल्याला डाव्या बाजूस दिसते ते सईबाई यांची समाधी। आणि त्याच्याच समोर आहे ते पद्मावती मंदिर। मित्रांनो, पद्मावती मंदिरापासून थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला उजव्या हाताला दिसतात ते हे काही राजवाड्यांचे अवशेष। मित्रांनो, हे बघू शकता राजवाड्यांचे अवशेष। मित्रांनो, याच्यावरूनच आपण अंदाज बांधू शकतो त्या काळचं वैभव काय असेल। इकडे बघू शकता हे पायऱ्या, या अवशेषावरूनच आपण राजगडाचं वैभव अनुभवू शकतो। तर मंडळी, आता आपण सध्या उभे आहोत ते मुख्य राजवाड्याच्या प्रांगणात। आणि इथून जो नजारा दिसतोय इकडे माझ्या डाव्या साईडला पाहू शकत असाल, हा आहे तो किल्ले तोरणा। सुंदर असा नजारा दिसतोय, धुक्यामुळे थोडा पुसट दिसतोय। आणि इकडे जो आहे ते किल्ल्याचे प्रमुख महाद्वार म्हणू शकतो आपण, ते पाली दरवाजा। चला तर तिकडे जाणार आहोत। चला
पाट्यापासून थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला हे दिसतं हे दारुगोळा कोटा. दरवाजाला सध्या टाळा लागलेला आहे, त्यामुळे आपण बाहेरूनच बघूयात. मित्रांनो, हे जे दिसत आहेत हे आहेत तोफाचे काही अवशेष बघू शकता. मित्रांनो, आपण आता पद्मावती मंदिरातून पुढे आल्यावर इकडे माझ्या पाठीमागे ही जी वास्तू पाहताय ही आहे राजगडावरील सदर. आणि मित्रांनो, इकडे जो बघत आहात हा बुरुज जो दिसतोय इकडे आहे तो बाले किल्ला, आणि माझ्या उजव्या बाजूला आहे तो सुवेळा माची, आणि इथूनच थोडंसं पुढे गेल्यावर रोड जातो तो संजीवनी माची. चला मित्रांनो, इकडे बघू शकता हा आहे सुवेळा माचीकडे जाण्याचा मार्ग. मित्रांनो, सुवेळा माचीकडे जाताना आपल्याला डाव्या साईडला दिसतं हे हनुमानाचं मंदिर. चला, अजून एक 10 मिनिटं पोहोचायला लागतील आपल्याला सुवेळा माचीकडे. चला. मित्रांनो, आता आपण पोचलोय ते सुवेळा माचीकडे. इकडे बघू शकता ही जी पुढे दिसते ही आहे सुवेळा माची, आणि इथे बघू शकता पाण्याचं नियोजन किती उत्तम होतं. याचा हा उत्तम नमुना म्हणू शकतो आपण. इकडे बघू शकता बुरुजामध्ये पाणी आहे इकडे. चला तर सुवेळा माचीवर जाऊया आणि तिथल्या नजाऱ्याचा आनंद घेऊयात. मित्रांनो, आपण आलेलो आहोत ते चिलखती बुरुजावर, आणि मित्रांनो इकडे माझ्या मागे आहे ती सुवेळा माची. आणि मित्रांनो, आता या चिलखती बुरुजावरून आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रथमच ड्रोन शॉट दिसणार आहेत, आणि त्याचं सर्व क्रेडिट जातं ते केदार साळुंके यांना. चला तर आपण ड्रोन शॉट पाहूया. चला.
मित्रांनो, आता आपण गेलेलो ते सुवेळा माचीकडे गेलेलो आणि आता आपण जाणार आहोत किल्ल्याच्या प्रमुख टप्प्यावर म्हणजेच बाले किल्ल्यावरती। आता या किल्ल्यावर म्हणजेच सदरेपासून तुम्ही समोर आला तर उजव्या बाजूला लागते ते संजीवनी माची, पण आता वेळ खूप कमी आहे, आता वाजले 3 आणि आम्ही चाललोय ते बाले किल्ल्यावरती। त्यामुळे संजीवनी माचीकडे आम्ही वेळाअभावी जाऊ शकत नाही। चला आता आपण जाऊयात बाले किल्ल्यावर। यस, तर मित्रांनो, आता बघू शकता बाले किल्ल्याचा जो अवघड रॉ पॅच म्हणू शकतो आपण याला, त्याचा आता सुरुवात झालेली आहे। चला, फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय ते बाले किल्ल्यावरती आणि आहे तो बाले किल्ल्याचा महादरवाजा। मित्रांनो बघू शकता किती भव्य आणि दिव्य असा हा महादरवाजा आहे। मित्रांनो, मी शब्दात मांडू शकत नाही या किल्ल्याचं वर्णन, बघू शकता। चला तर अजून आपल्याला पुढे जायचंय। महादरवाजातून पुढे आल्यावर आपल्याला जे दिसतं हे डाव्या साईडला ते आहे जननी मातेचं मंदिर। चला दर्शन। जननी मातेच्या मंदिरातून थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला हे चंद्रकोरीप्रमाणे हे जे तळ दिसतं, म्हणून याला चंद्रकोर असं तळ नाव पडलेलं आहे। मित्रांनो बघू शकता हे पाणी जे आहे पिण्यायोग्य पाणी आहे आणि असंच वरती 3 ते 4 टाक्या दिसत आहेत आपल्याला। आणि हे जे पाठीमागे जे मंदिर दिसतंय ते ब्रह्मेश्वराचं मंदिर आहे। तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत वरती, काही राजवाड्यांचे अवशेष आहेत ते पाहण्यासाठी वरती जाणार आहोत। चला, फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय ते राजगडाच्या बाले किल्ल्यावरती, बघू शकता। आणि इथून जो नजारा दिसतोय हा डोळ्यात मावत नाही एवढा सुंदर असा नजारा आहे। आणि इकडे जी दिसतंय मित्रांनो ही आहे ती संजीवनी माची, परंतु वेळेअभावी आपण जाऊ शकत नाहीत। चला तर इकडे आहेत ते राजवाड्यांचे अवशेष, ते पाहूयात। मित्रांनो, आता आपण आलोय ते राजगड किल्ल्याच्या बाले किल्ल्यावरती आणि मित्रांनो ही वास्तू बघू शकत असाल। ही वास्तू म्हणजे या किल्ल्यावरती प्रमुख वास्तू आहे या किल्ल्याची। ही वास्तू छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली वास्तू आहे, बघू शकता। काही अवशेष राहिलेले आहेत या राजवाड्याचे, बघू शकता आपण। आणि इथून जी डाव्या साईडला आहे राजवाड्यांच्या डाव्या साईडला ही जी दिसते मित्रांनो ही आहे ती बाजारपेठ या किल्ल्यावरची, बघू शकता। आणि इथून दिसणारा संजीवनी माचीचा सुंदर असा नजारा। आजच्या राजगड किल्ल्याच्या व्हिडिओमधील आज आपण शेवटचा ड्रोन शॉट घेणार आहोत मित्रांनो, आणि आम्ही प्रयत्न करणार आहोत की सर्व किल्ल्याचा व्ह्यू तुम्हाला दाखवता येईल। तर चला
आपण घेऊयात हा शेवटचा ड्रोन शॉट. फायनली मित्रांनो, आपला हा मोस्ट वेटेड राजगडचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि महत्त्वाचं मित्रांनो, केदार साळुंखे यांचे हे ड्रोन शॉट तुम्हाला आवडले तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.